नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा बाळकट्ट्यावर स्वागत करत आहे. मग सुरुवात करूया आजच्या गप्पांना. मित्रांनो, आज आपण गुढीपाडवा या सणाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. भारतात प्रत्येक सण आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. हे सर्व सण भारताच्या समृद्ध परंपरेचे प्रतीक आहेत. हे सण भारतातील लोकांमध्ये एकोपा निर्माण करण्यास मदत करतात. तसंच या प्रत्येक सणामागे धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका महत्त्वपूर्ण भारतीय सणाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत, आणि तो सण म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा सण भारतात आणि मुख्यतः महाराष्ट्रात अगदी आनंदात, उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला जातो. वसंत ऋतूमध्ये येणारा हा सण चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच चैत्र शुक्ल प्रतिपदेला साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार या दिवसापासून हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होते, आणि म्हणूनच महाराष्ट्रात हा सण मराठी नववर्ष म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, प्रतिपदा हा एक संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ आहे चंद्र पंधरवड्यातील वाढत्या चंद्रकलेची सुरुवात. प्रतिपदा या शब्दावरून प्राकृत भाषेत पाडवा हा शब्द रूढ झाला. गुढीपाडवा या दिवसापासून नवीन वर्षाची म्हणजेच नवीन संवत्सरची सुरुवात होते, आणि म्हणूनच या दिवशी वर्षभरातल्या सण उत्सवांचा काल निर्देश करणाऱ्या नवीन वर्षातील हिंदू पंचांगाची सुरुवात केली जाते, आणि म्हणूनच या दिवशी पंचांगाची पूजा देखील केली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी भगवान ब्रह्म यांनी सृष्टीची रचना केली होती, आणि म्हणूनच कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये या दिवसाला युगादी या नावाने ओळखलं जातं, ज्यात युग म्हणजे नवीन युग आणि आदि म्हणजे प्रारंभ. तसंच या दिवसापासून नवीन संवत्सर म्हणजेच नवीन वर्षाची सुरुवात होते, आणि म्हणूनच या तिथीला नवसंवत्सर या नावाने ओळखलं जातं. या दिवसापासून चैत्र नवरात्रीला देखील सुरुवात होते. मित्रांनो, गुढीपाडवा हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. म्हणजे कोणतेही चांगले कार्य प्रारंभ करण्याकरिता हा संपूर्ण दिवस शुभ असतो. या दिवशी नवीन वस्तू, कपडे, सोने, चांदी यांची खरेदी केली जाते. अनेक घरांमध्ये दाराबाहेर या दिवशी गुढी उभारली जाते, जिला विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. प्राचीन काळात गुढीला विजय ध्वज म्हणून उभारले जायचे, ज्याचा उल्लेख आपल्या ग्रंथांमध्ये देखील केला गेला आहे. ज्यानुसार रामाला रावणावर मिळालेला विजय साजरा करण्याकरिता लोकांनी विजयाचे प्रतीक म्हणून दाराबाहेर गुढी उभारली होती. तसंच पुढे ऐतिहासिक काळात शिवाजी महाराजांना मुघल साम्राज्यावर मिळालेला विजय आणि पुढे हिंदू साम्राज्याची स्थापना या काळात लोक आपला आनंद दाराबाहेर ब्रह्मध्वज म्हणजेच गुढी उभारून करत असत. आपल्या प्राचीन ग्रंथात ह्या आणि अशा अनेक विजय कथा सांगितल्या गेल्या आहेत, ज्या दरम्यान आपला विजय आनंद साजरा करण्याकरिता लोक दाराबाहेर गुढी उभारत असत. मित्रांनो, विजयध्वज या संकल्पनेबरोबरच दाराबाहेर गुढी उभारल्याने वाईट शक्ती दूर होऊन घरात सुख आणि समृद्धी नांदते असं म्हटलं जातं. तर या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याच्या दिवशी दाराबाहेर गुढी उभारण्याचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व जाणून घेतले. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडवा हा सण कशा प्रकारे साजरा केला जातो हे जाणून घेणार आहोत. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला जरूर कळवा. आवडला असेल तर जरूर शेअर आणि लाईक करा. आणि माहिती खजाना हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. मग पुन्हा भेटूया अशाच छान छान गप्पा करण्याकरिता. तोवर धन्यवाद.